स्वाध्याय इयत्ता 9वी विषय जलसुरक्षा घटक 3 जलव्यवस्थापन प्रकरण 3 पाण्याचा प्रवास धरण ते घर. धरण ते घर पाण्याच्या प्रवाहातील टप्पे सांगा. पाणी प्रथम धरणांमधून वाहिन्यांद्वारे ऊर्जा वापरून किंवा उताराचा वापर करून जलशुद्धीकरण केंद्राकडे आणतात. जलशुद्धीकरण केंद्रामध्ये पाणी शुद्ध केले जाते. जलशुद्धीकरण केंद्रातून पाणी पाण्याच्या टाकीपर्यंत पोहोचवले जाते. या टाक्यातून मुख्य जलवाहिनी, उपवाहिनी, नळ जोडणी या मार्गाने प्रत्येक घरामध्ये पिण्याचे पाणी पोहोचवले जाते. जलशुद्धीकरण म्हणजे काय? पाण्यातील अवांछित घटक जसे की रसायने, जैविक दूषित पदार्थ, निलंबित घन पदार्थ आणि वायू पाण्यातून काढून टाकण्याची प्रक्रिया म्हणजेच जलशुद्धीकरण होय. पाणी शुद्धीकरण प्रक्रियेचे थोडक्यात वर्णन करा. जलशुद्धीकरण केंद्रात पाण्यात रसायने टाकून पाणी घुसळले जाते. पाण्यातील गाळ खाली बसल्यानंतर पाणी गाळून घेतले जाते. पाण्यामध्ये असलेले अनिष्ट वायू, पाण्याला दुर्गंधी व अनिष्ट चव देणारे पदार्थ, पाण्यातील बाष्पशील पदार्थ काढून टाकण्यासाठी वायू मिश्रण करतात. त्यानंतर जंतुनाशके वापरून पाणी शुद्ध केले जाते. पाणी शुद्धीकरण प्रकल्प देखभाल व्यवस्था कशी असते? पाणी पुरवठ्याची व्यवस्था योजनेच्या खर्चानुसार सामान्यतः बांधकाम पूर्ण होईपर्यंत सरकारकडे असते, परंतु सर्व काम पूर्ण झाल्यावर ती ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका यांच्याकडे दिली जाते. पाण्याचे परीक्षण करून शुद्धीकरण प्रक्रिया योग्यतेने होत आहे का? सर्व रसायने योग्य प्रमाणात घातली जात आहेत की नाहीत? किलाटके व क्लोरीन यांचा साठा पुरेसा आहे की नाही? यंत्रे, पंप इत्यादींची संख्या इत्यादी सर्व बाबींकडे काटेकोरपणे लक्ष दिले जाते. पंपापाशी असलेले चालक, रसायनतज्ज्ञ, यंत्रज्ञ, तंत्रज्ञ या सर्वांच्या कार्यावर विशेष लक्ष दिले जाते.